महत्त्वाची घडामोडी आहे. भायखळ्यातनं ठाकरे गटाकडून मनोज जामसूतकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भायखळ्यातनं यामिनी जाधव यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून मनोज जामसूतकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. या लढतीकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असणार आहे. इथली लढत ही मशाल विरुद्ध धनुष्यबाणाशी होईल. ठाकरे गटाकडून मनोज जामसूतकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. यामिनी जाधव यांच्या विरोधातली ही उमेदवारी ठाकरे गटाकडून जाहीर करण्यात आली. मनोजी, तुम्हाला आज एबी फॉर्म दिलेला आहे. भायखळ्यावरून तुमचं नाव गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत होतं, पण अखेर फॉर्म हाती आलाय, काय प्रतिक्रिया? आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने शिवसेनेचा उपनेता म्हणून मी मनोज पांडुरंग जामसूतकर, मला भायखळा विधानसभा 184 या ठिकाणी पक्षाच्या वतीने एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे सर्वप्रथम मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे त्यांचं तसंच शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे यांचा मनापासून आभार मानतो आणि संपूर्ण ठाकरे कुटुंबियांचा मनापासून आभार मानतो की त्या ठिकाणी त्यांनी माझ्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर त्यांनी मनापासून विश्वास ठेवला आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला अगदी मोठ्या भावासारखी साथ आमच्या पक्षाचे विभाग प्रमुख आदरणीय आशिषभाई चेंबूरकर यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. निश्चितपणे उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने माझ्यावरती विश्वास ठेवून भायखळा विधानसभेतून मला या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमेदवारी दिली आणि आज मी या ठिकाणी विधानसभेच्या लढाईला जात असताना महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. निश्चितपणे उद्धव साहेबांनी आणि महाविकास आघाडीने जे माझ्यावरती एक प्रकारे विश्वास ठेवून हा एबी फॉर्म दिला आहे त्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी न्याय देऊन आमदार म्हणून त्या विधानसभेतून निवडून येईन, एवढी आपल्याला या